की माझ्याकडे भरपूर सर्टिफिकेट्स आहेत, डिग्रीज आहेत, अगदी भरपूर काही आहे माझ्याकडे शैक्षणिक पार्श्वभूमी. पण मी जेव्हा इंटरव्ह्यूसाठी जाते त्यावेळी माझ्याकडे एवढं सगळं असून सुद्धा मी सक्सेसफुल होत नाही, मला यश मिळत नाही. आणि जे यशस्वी होतात ते माझ्याशी जर का त्यांची तुलना केली तर शैक्षणिक आणि सर्व दृष्टीने कमी आहेत. तर नेमकी मी कुठे कमी पडते हे कसं समजायचं? सांगणं कठीण आहे, पण कदाचित मे बी तुम्ही संभाषण कौशल्यात कमी पडत असाल. दॅट कुड बी द सिम्पल थिंग, की तुमच्याकडे खूप ज्ञान आहे, तुम्हाला ते काम करता देखील येतं, पण जेव्हा तुम्ही इंटरव्ह्यूवर पॅनल समोर बसता तेव्हा मला करता येतं हे त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यात तुम्ही कमी पडताय. आणि म्हणूनच इंटरव्ह्यू म्हटला की बऱ्याच जणांना पोटात गोळा येतो आणि त्याच्यावर उपाय एकच की मग त्याची प्रॅक्टिस करणे. म्हणजे हे कृतीप्रधान कौशल्य आहे. जसं सायकल चालवणं हे कृतीप्रधान कौशल्य आहे, पोहणं हे कृतीप्रधान कौशल्य आहे, तसंच संभाषण हे देखील एक कृतीप्रधान कौशल्य आहे. कृतीप्रधान कौशल्य म्हणजे आपण ती कृती जितकी अधिक करू, त्याचा सराव जितका जास्त करू, तेवढं आपल्याला त्याच्यात प्रावीण्य अधिक मिळतं. तर माझं असं म्हणणं आहे की जिथे शक्य असेल, म्हणजे कॉलेजमध्ये असताना प्रेझेंटेशन्स करा किंवा इंटरव्ह्यूजना जा. आजकाल जर तुम्ही वर्तमानपत्र उघडलं तर वॉन्टेड म्हणून असे बरेच असतात, गंमत म्हणून इंटरव्ह्यूला जा. म्हणजे इथे मी एक छोटा किस्सा सांगू इच्छितो. एक केदार डीके नावाचा माझा स्टुडंट आहे, तो जेव्हा मला भेटला तेव्हा ग्रॅज्युएट झाला होता, त्याला चांगली नोकरी होती आणि त्यांनी मला सांगितलं की म्हणजे त्यांनी भाषण वगैरे दिलं, त्यात बक्षीस वगैरे मिळवतो. म्हणतो भाषणात ठीक आहे, मला आत्मविश्वास आला समीर, पण मला ना इंटरव्ह्यूची खूप भीती वाटते, मी काय करू? म्हणलं मग भाषणात कसा काय आत्मविश्वास आला तुला? तो म्हणतो सराव करून. म्हणलं मग इंटरव्ह्यूचा पण सराव कर. तो म्हणतो म्हणजे काय? म्हणलं तुला नेक्स्ट नोकरी कधी करायची आहे? तो म्हणतो माझ्या प्लॅन प्रमाणे 2 वर्षानंतर मी जॉब बदलणार. म्हणलं 2 वर्षात 100 इंटरव्ह्यू देऊन ये गंमत म्हणून, आणि मग 101व्या इंटरव्ह्यूला तुझ्याकडे आत्मविश्वास असणार. त्यांनी वर्तमानपत्र घेतलं, उघडलं, इंटरव्ह्यूला गेला. त्यानंतर तो पुढील आठवड्यात मला भेटला. तो म्हणून गंमत होती माझी इंटरव्ह्यू. म्हटलं काय झालं? मी तिथे गेलो, बघितलं सगळे प्रचंड टेन्शनमध्ये. मला टेन्शनच नव्हतं, मला कुठे नोकरी हवी, मी आपल्या आरामात बसलेलो. पण जशी जशी वेळ नजीक येत गेली तेव्हा मी विचार केला, का प्रॅक्टिस इंटरव्ह्यू, का सिरियसली देऊ नये? आणि मग मात्र पोटात गोळा आला, कारण सिरियसली द्यायचा म्हटल्यानंतर मग घसा सुकला. मग तो म्हणाला मी आत गेलो. आत गेल्यानंतर तिथे बसलो, 4 व्यक्ती समोर बसलेल्या, आणि मी आत गेल्या गेल्या त्यांना सांगितलं की अहो मला भीती वाटते, मला 1 ग्लास पाणी द्या, मग आपण इंटरव्ह्यू सुरू करूया. त्यांनी मला 1 ग्लास पाणी दिलं, मी घटाघटा प्यायलो. 30 सेकंद मला वेळ द्या असं मी सांगितलं, आणि मग मी सांगितलं विचारा प्रश्न. त्यानंतर मला ज्या प्रश्नांची उत्तरं येत होती ती मी दिली. नाही त्यांना मी सांगितलं सॉरी मला येत नाही. इंटरव्ह्यू संपल्यानंतर मला समोरच्या महिलेने सांगितलं, आम्ही असं नाही म्हणणार तुमचं ज्ञान इतरांपेक्षा जास्त आहे, पण आम्हाला तुमचा आत्मविश्वास आवडला, तुम्हाला जॉईन व्हायला आवडेल का? आणि तो म्हणतो जी नोकरी मी 2 वर्षानंतर मिळवणार होतो ती मला, म्हणजे त्याला मला वाटतं जवळजवळ 60% इन्क्रिमेंट मिळाली आणि त्यांनी एका आठवड्यात आपली नोकरी बदलली. म्हणजे हे काय आत्मविश्वासाने केवढी जादू केली म्हणजे असं म्हणायला हरकत नाही. रश्मी चेंबूरून बोलतात आपल्याशी. हॅलो, मला असं प्रश्न विचारायचा आहे, त्याच्या आधी मी काही सांगते. मुलांना फुलू द्यावं हे खरं. आमच्या आईनी म्हणजे नातवांना इतकं छान फुलू दिलं की ते आजकाल त्यांचे ड्रॉइंग वगैरे खूप छान आहे, छोटे छोटे मशीन्स घरात बनवतात, खूप एक्सपर्ट झालेले आहेत. तणावाखाली कोणतीही गोष्ट होऊ शकते, फक्त उत्कृष्ट होत नाही ती. पण आपण काळाप्रमाणे काही गोष्टी करायच्या तर ते प्रयत्न करून शिकू शकतो. पण काही काही ऑफिसेसमध्ये वगैरे, आता माझी मुलं मोठी झाल्यामुळे मला असा प्रश्न येतो की खूप प्रेशर खाली काम करून घेतात, पण ते काम उत्कृष्ट होत नाही. तर हे HR डिपार्टमेंट किंवा जे त्यांचे कोणते डिपार्टमेंट त्यांचा असा काही अभ्यास असतो का की जास्ती काम असलं की खूप प्रेशर खाली काम करून घ्यायचं, पण चांगलं काम व्हायसाठी निश्चितपणे बिना तणावाखालीच काम होऊ शकतं का? मला असं वाटतं. तर हे बरोबर आहे का? त्यांचं म्हणणं एकदम बरोबर आहे, पण काय आहे की आजकाल प्रेशर कामाचं इतकं आहे की फार कमी कंपनीजमध्ये एवढा विचार केला जातो की या कामाची क्वालिटी किती असावी, कसं असावं. इनफॅक्ट ह्याचं उत्तर असं आहे की प्रत्येक कंपनीचं कल्चर वेगळं असतं. काही वर्ल्ड क्लास कंपनीज आहेत जिकडचं कल्चर इतकं छान आहे की एम्प्लॉईजना कसं फुलवावं ह्याचा विचार करून सिस्टम्स बनवल्या जातात. काम करताना कामाचा आनंद कसा मिळवता येईल ह्याच्यावर विचार केला जातो. पण हे कंपनी टू कंपनी डिफर होतं. काही कंपनीजमध्ये कल्चर फारच वाईट आहे, तिथे परफॉर्मन्सला इतकं महत्त्व दिलं जातं की प्रेशर खूप येतं आणि मग तिथे काम चांगलं होतंय की नाही तर सोडूनच द्या, पण काम करणाऱ्याच्या मानसिकतेचा पण विचार केला जात नाही. म्हणून तुम्ही विचार करा की ग्लोबलायझेशनचा हा एक नेगेटिव्ह इफेक्ट पण आहे
की आजकाल 35-40व्या वर्षीत लोकांना हार्ट अटॅक्स यायला लागलेत. पण त्याच्यावर उत्तर एकच की तुम्ही तुमचा आत्मविश्वास वाढवा, तुमचं काम चांगलं करा, म्हणजे तुम्हाला तुमची नोकरी निवडता येईल. नोकरीने तुम्हाला निवडण्याच्या ऐवजी आपण ऑर्गनायझेशनला निवडणं जास्त महत्वाचं आहे. आणि जर आपल्याला आपल्या हवं तसं ऑर्गनायझेशन मिळालं तर आपल्याला तर वर्क फ्रीडम मिळू शकतं. अदरवाईज ते वर्क फ्रीडम मिळवणं जरा कठीण आहे.